शांतादुर्गा सुगंधालयची खास गणेश चतुर्थी ऑफर ₹500 मध्ये सर्व पूजा साहित्य, ₹1500च्या खरेदीवर प्रत्येक ग्राहकाला आकर्षक भेटवस्तू, ₹2500च्या खरेदीवर एका भाग्यवान ग्राहकाला पैठणी साडी, ₹4000च्या खरेदीवर एका भाग्यवान ग्राहकाला अष्टविनायक यात्रा मोफत। पत्ता श्री शांतादुर्गा सुगंधालय, डॉक्टर पंडित हॉस्पिटल समोर, कुडाळ। संपर्क 9421 65 49 56। आस लागली तुझ्या दर्शनाची, तुला डोळे भरून पाहण्याची। बाप्पा कधी उजाडेल ती सोनेरी पहाट तुझ्या आगमनाची। नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं। कोकणवासियांचं सर्वस्व म्हणजे बाप्पा, आणि या बाप्पाचा आगमन सोहळा हा फक्त आता 8 दिवसांवर येऊन ठेपलाय। प्रत्येक कोकणवासी हा बाप्पाच्या आगमनाची तयारी करतोय। बाप्पाचा आगमन सोहळा फक्त आणि फक्त 8 दिवसांवर येऊन ठेपलाय। आपण असंच आता एका बाप्पाच्या शाळेत आलोय। आपण आलोय पिंगुळी काळेपाणी येथील माडिये आर्ट या गणेश शाळेमध्ये। या गणेश मूर्ती शाळेचे जे करता धरता आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया। सर, आमच्या कोकणशाहीच्या दर्शकांना आपली ओळख करून द्या। मी आनंद माडिये, पिंगुळी काळेपाणी। धन्यवाद सर। सर, हे गणेश मूर्ती घडवण्याचं काम आपण कधीपासून करताय? पारंपरिक म्हणजे पूर्वी वडिलांपासून आपलं चालू आहे काम। आता मी नाही म्हटलं तरी 20-25 वर्ष मी चालू केलं। सर, यामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या गणेश मूर्ती आहेत? हे सर्व आहेत, मोरावर बसलेले आहेत, हुंदरावर आहेत, वाघावर आहेत, सर्व म्हणजे जशी मागणी आहे तशी आम्ही चित्र बनवून देतो। सर, तुमच्याकडे शाडू मातीचेच गणपती आहेत की अजून कोणत्या प्रकारचे गणपती आहेत? शाडू मातीचे आहेत, लगद्याचे आहेत, पीओपीचे पण आहेत। सर, जास्त मागणी शाडू मातीच्या गणपतींना असते की पीओपीच्या गणपतींना असते? पीओपीच्या, कारण ते वजनाला हलके, कुठे पण कसे पण वाहतूक करायला येतं, हाताळता येतं, ते मोडत नाही वगैरे, म्हणून जास्त लोक पीओपीवर जास्त लोकांचा कल आहे। सर, तुम्ही काय सांगाल, पीओपीच्या मूर्त्या चांगल्या की शाडू मातीच्या मूर्त्या वापरणं चांगल्या? शाडू मातीच्या, कारण कसं पण लोकांना माणसं कमी असल्या कारणानं ते हलकं लागतं, हलके पाहिजे ना, म्हणून ते पीओपीला मागणी जास्त आहे। सर, आपण या मूर्त्या बनवल्या आहेत बाप्पाच्या, त्या बाप्पाच्या मूर्त्या बघताना डोळ्यांचं अगदी पारणं फिटतंय। नेमकी ही कला तुम्हाला कशा प्रकारे अवगत झाली? पूर्वीपासून माझे वडील बनवायचे, त्यामुळे आपण त्यात जरा जास्त लक्ष दिलं, मग त्याच्यात आवड निर्माण झाली। मग आता आम्ही व्यवसाय म्हणून हे मोठ्या प्रमाणात चालू केला आता धंदा। म्हणजे कला म्हणून जर केलं तर या धंद्यात काहीच फायदा नाही, व्यवसाय म्हणून केला तरच काहीतरी फायदा आहे। म्हणून आम्ही त्यात जरा माझे मित्र परिवार वगैरे सर्व, मला घरची माणसं वगैरे सपोर्ट करून हा व्यवसाय आम्ही मोठा वाढवला। सर, आपण या बाप्पाच्या मूर्त्या घडवल्यात, एकूण किती या बाप्पाच्या मूर्त्या आपण घडवल्या? 400-450 आहेत। खरंच तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण ह्या ज्यावेळी आपण बाप्पाच्या मूर्त्या बघतो त्या क्षणी सर्व इथलं वातावरण किती प्रसन्न असेल याचा अंदाज आपण लावू शकतो। या मूर्त्या ज्यावेळी आपण बघतो, या मूर्त्यांची नजर ही एवढी निर्मळ वगैरे आहे ना, की ज्यावेळी आपण या बाप्पाच्या मूर्त्यांकडे बघतो त्यावेळी खरोखरच आपल्या डोळ्यांचं पारणं फिटलं असं आपल्याला वाटतं। सर, आपल्याकडे या गणेश मूर्त्या बनवण्यासाठी कारागीर किती असतात? तरी 15-16 माणसं असतात। हो, हे आपले स्थानिक आहेत, म्हणजे माझ्या गावाचे जे आहेत ना मित्र वगैरे, ते मला मदत करतात। इतर बाहेरचे मी पेनवरनं पण आणतो, पेंटिंग करण्यासाठी कामगार, कारण आपल्या नुसतं एवढ्याच माणसाने भागत नाही, मला बाहेरची पण माणसं पेंटिंगला आणावी लागतात। सर्वपार्जित मिळालेली कला तुम्ही अवगत केली आहे, त्यामुळे इतरांना इथे रोजगार प्राप्त होतोय।
सर, बाप्पाच्या आगमनाला अवघे 8 दिवस उरलेत, म्हणजे नक्कीच तुम्हाला बाप्पांच्या मूर्त्या घडवताना तारेवरची कसरत करावी लागते. कशा प्रकारे तारेवरची कसरत आपल्याला करावी आम्ही लागते? दिवस रात्र हे बाप्पाच्या समोरच बसून असतो, काम करतच असतो, कारण झोप हा विषयच राहिलेला नाही. सर, आपण किती फुटापर्यंतच्या मूर्त्या बनवता इथे? 1 ते 6.5 फुटापर्यंत. म्हणजे जसे आता कसं आलंय, 1-2 फुटाच्या कोणाला मूर्त्याच नको, त्यांना 4 फुटापासून पुढेच मूर्त्या पाहिजे. नाही तर पूर्वी माझ्याजवळ कमीत कमी 200 तरी मूर्त्या 2.5 ते 2 फुटाच्या असायच्या. आता बोटाच्या मोजणे इतके 20 ते 25च 2 फुटाच्या, बाकी 4 फुटाच्या पुढे सर्व. सर, तुम्ही असं म्हटलात की आता कोणाला 1 ते 2 फुटापर्यंत मूर्त्याच नको. बरं, याचं कारण नेमकं काय सांगाल? कारण काय, कोणाला छोटं असं, म्हणजे बाप्पा कसं वर्षाने एकदा येतो, त्या आपल्या मकारामध्ये अशी मोठी मूर्ती पाहिजे असंच लोकांना वाटतं. त्याने कसं बुकिंग करते वेळी, ज्यावेळी मूर्ती बुकिंग करतो ना, त्यावेळी त्यांच्या मोठ्या माणसाबरोबर कोणतरी छोटं मूल येतं आणि त्यांना ते छोटं गणपतीच नको असतो. तो मोठ्याची म्हणजे आपल्या वडिलांजवळ वगैरे रिक्वेस्ट करतो की आम्हाला ही मोठीच मूर्ती पाहिजे, आणि ते मग नाविलाजाने त्यांच्या वडिलांना वगैरे ते ऐकावं लागतं आणि ते बुकिंग करतात. सर, कुठल्या भागामध्ये तुम्ही या ज्या गणेश मूर्त्या एवढ्या सुंदर बनवल्या आहेत त्या जातात? कुठच्या भागामध्ये तुमचे ग्राहक आहेत? जास्त करून गोव्यापर्यंत येतात. गोवा, मालवण, कणकवली, आपला कुडाळ तालुका, एवढं वेंगुर्ला पण. तर आता आपण होतो पिंगुळी काळेपाणी येथील माडिये आर्ट या गणपती बाप्पाच्या शाळेमध्ये. बाप्पा तुझ्या आगमनात वर्ष सारे संपले, बाप्पा तुझ्या आगमनात वर्ष सारे संपले, बाप्पा तुझ्या आगमनाला आता फक्त 8च दिवस उरले, बाप्पा तुझ्या आगमनाला आता फक्त 8च दिवस उरले. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.